नमस्कार, मी प्रज्ञा देवी. माझ्या चॅनलवर मी तुमचं स्वागत करते. आज मी चिकन बनवणार आहे. मी चिकन घेतलंय. या चिकनला मी आलं लसूणची पेस्ट, हळद आणि मीठ लावून ठेवले. कारण पण माझा का कॅमेरा बंद राहिला लावते वेळी, तर याला मी आलं लसूण पेस्ट, मीठ आणि हळद लावून ठेवले. थोडासा मालवणी मसाला लावून ठेवलेला आहे याला. आणि हे मी आता ना अर्धा तास असंच ठेवणार आहे, कारण माझा कॅमेरा ते बंद राहिला दाखवते वेळी. हे अर्धा तास असंच ठेवणार आहे. हे मालवणी वाटप आहे, भाजून घेतले. याची रेसिपी आहे ना, मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. ही मालवणी वाटप आहे. आणि हे खडे मसाले आहेत, भाजून घेतले. मी म्हणजे दाखवलं नव्हतं तुम्हाला, कारण मग माझी ते सगळं अगोदर दाखवलेलं. मग डबल होता, जो मोठा होतो तो टपत ठेवला आहे. तेल होते आणि तेजपत्ता चांगलं भाजून घ्यायचं आहे. कांदा, हे बघा याला मॅरिनेशन करून ठेवलेलं. याला परत सांगितलं मी आला लसूण हे पुदिना आणि ओली मिरची पेस्ट करून लावली आणि मीठ आणि हळद. तर हे सगळं परतून घेणार आहे व्यवस्थित तेलामध्ये. सगळं भाजलं पाहिजे. हा बघा कांदा भाजलाय. आता मी या मसाला टाकते. लगेच मटण टाकायचं. स्वतः मसाला कापून जाईल आणि परतून द्यायचं चांगलं. त्याला मीठ टाकलेलं आहे ना अगोदर, लावलेलं आहे मीठ आला लसूणची पेस्ट लावताना. त्यामुळे अजून मीठ टाकायचं आणि शिजायला द्यायचं मटण. आता खारं होईल मटण. नंतर चव घेऊन मीठ टाकायची याच्यात. झाकण ठेवते. गॅस मिडियम करून फास्ट ठेवते मी. पाणी ओढून ठेवते, शिजायला देते. अगोदर पाणी नाही घालायचं. चेक करते. आधी पाणी नाही घालायचं, आपलं पाणी सुटायला द्यायचं. चेक करते. हे बघा चेक करते. आता रेसिपी मागे पुढे झाली आहे. घरी पाहुणे आलेले. आता चांगलं शिजलंय. आता ना हे आहे ना, हे वाटप करते. हे कांद्याचं आहे वाटप आहे. वाटप वाटून घेतलंय. कांदा आहे आणि गरम मसाला आहे. खोबऱ्याचं वाटप इथे आहे मिक्सरमध्ये. पाणी आहे ना ह्याच्यात टाक. मटण शिजलंय चांगलं. आता याला थोडीशी कळ शिजायला दे. त्यानंतर मग वाटप टाकणार आहे. मग आपल्याला हवं तेवढं पातळ करून घ्यायचं. हे बघा मटण शिजलं आहे चांगलं. आता ना हे वाटप करते.
आता करून घेते. इकडे मी पाणी गरम करून ठेवलेलं, तेच पाणी मी आता माझ्या चिकनमध्ये घालणार आहे. आपल्याला पाहिजे तेवढं पातळ करायचं. हे बघा, आणि त्याला बारीक त्याच्यावर कोथिंबीर टाकून बारीक याच्यावर कड काढायचा. कलर छानपैकी कलर आलाय. आणि त्यात कोथिंबीर घालते आणि बारीक गॅसवर आता कड काढून घ्यायचं. आता गॅस बारीक करायचं. वाटप बिटप घातलं ना नंतर गॅस बारीक करायचं. शिजताना गॅस फास्ट ठेवते. असं गॅस ठेवतो पटकन शिजतं आणि जेव्हा असं वातूड होत नाही चिकन. हे बघा, हे बघा चिकन झालेलं आहे. चांगला कड आलाय त्याला. हा व्हिडिओ खूप घाई मध्ये बनवलाय. आता मागे पुढे होऊ शकतो. हे बघा, कलर पण छान आहे. मला थोडं जवळून दाखवते. मी केलेलं हे चिकन तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासमोर घेऊन जाईन आणि प्लीज मला सपोर्ट करा.